तर मित्रांनो, माझं नाव आहे शिवम आणि आय एम बॅक विथ न्यू रिव्ह्यू व्हिडिओ. तर आपल्या चॅनलच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणत्या मूवीचा रिव्ह्यू करणार नाही, तर आज आपण वेड मूवीच्या सक्सेसवर रिव्ह्यू करणार आहोत. आणि या वेड मूवीच्या सक्सेसवरून दुसऱ्या मराठी मूवीजला काय शिकता येते ते बघूयात. तर ही मूवी 30 डिसेंबरला थिएटर्समध्ये रिलीज झाली होती आणि तुम्हाला माहितच आहे की या मूवीने बॉक्स ऑफिसवर किती धुमाकूळ घातला होता. जर तुम्हाला माहित नसेल तर या मूवीने आपल्या फर्स्ट वीक मध्ये 20 करोड पेक्षा जास्त कमाई केली होती आणि दुसऱ्या वीक मध्ये पण तेवढीच कमाई केली होती. आणि जेव्हा मी हे व्हिडिओ बनवत आहे तेव्हा या मूवीने आतापर्यंत 70 करोड पेक्षा जास्त कमाई केली आहे बॉक्स ऑफिसवर. ही मूवी रिलीज होऊन 2 महिन्याच्या वर झालेली आहेत. या 2 महिन्यात खूप मूवीज येऊन गेल्या. एक मोठी मूवी पठाण पण आली होती आणि तरी पण ही वेड मूवी चांगली कमाई करत आहे. आणि या कलेक्शन ही वेड मूवी सैराट नंतर सर्वात जास्त कलेक्शन करणारी मूवी बनली आहे. तर करोना नंतर जेवढ्या पण मराठी मूवीज रिलीज झाल्या आहेत त्यामधल्या मोस्ट ऑफ द मूवीज फ्लॉप किंवा एव्हरेज झाल्या आहेत आणि काही मूवीज हिट आणि ब्लॉकबस्टर झाल्या आहेत. त्यामध्ये वेडचा पण एक ब्लॉकबस्टर मूवी म्हणून समावेश झाला आहे. हे वेड मूवी ब्लॉकबस्टर होण्यामागचं पहिलं कारण म्हणजे जेव्हा वेड मूवीचं टीजर आलं होतं तेव्हा मला वाटलं होतं की ही मूवी रिमेक आहे, ही मूवी काय चालणार. आणि वेड मूवी ज्या मूवीचा रिमेक आहे त्या मूवीला पण खूप लोकांनी युट्यूबवर बघितलं आहे असं मी वेड मूवीच्या टीजर रिव्ह्यू मध्ये म्हटलं होतं. आणि त्याच टीजर रिव्ह्यू व्हिडिओ मध्ये मी असं पण म्हटलं होतं की ही वेड मूवी जर बॉक्स ऑफिसवर चांगलं परफॉर्मन्स करू शकली तर त्याचं सर्वात मोठं कारण म्हणजे या मूवीचे सॉंग्स असतील. आणि सैराट ब्लॉकबस्टर होण्यामागचं कारण पण त्या मूवीचे सॉंग्सच होते. आणि अजय अतुल या डिपार्टमेंट मध्ये बेस्ट आहेत. तर या वेड मूवीच्या सक्सेसच्या मागे सॉंग सोबतच आपलं मराठी कल्चर पण जुडलेलं आहे. हो, ही मूवी रिमेक आहे पण रितेश देशमुखने खूप चांगल्या प्रकारे मराठी कल्चरला या मूवीमध्ये ऍड केला आहे. आणि मराठी ऑडियन्सला इमोशनल कनेक्ट होण्यासाठी फक्त हेच पाहिजे. बाकी मूवी रिमेक आहे याचं काहीच घेणं देणं नसते मराठी ऑडियन्सला. फक्त ते मूवी एन्जॉय करतात आणि ऑडियन्सला मूवी एन्जॉय करण्यासाठी त्यांना थिएटरपर्यंत नेणं खूप गरजेचं आहे. मगच तर ऑडियन्स मूवी एन्जॉय करू शकेल. आणि याच वरून या मूवीच्या सक्सेसचा सर्वात स्ट्रॉंग पॉईंट स्टार्ट होतो. आणि ते सर्वात स्ट्रॉंग पॉईंट म्हणजे मूवीचं प्रमोशन. रितेश देशमुखला चांगलंच माहित आहे मराठी ऑडियन्सला काय पाहिजे आणि ते त्याने खूप चांगल्या प्रकारे बनवलं. इमोशनली कनेक्ट होणार मराठी कल्चर, ब्लॉकबस्टर सॉंग्स आणि काही फेस व्हॅल्यू पण. आणि हे सर्व पाहण्यासाठी ऑडियन्सला थिएटरपर्यंत कसं नेतात ते पण रितेश देशमुखला खूप चांगलंच माहित आहे. आणि रितेश देशमुखने वेड मूवीच्या प्रमोशनवर खूप मेहनत केली आहे. डिजिटल लेवल, ग्राउंड लेवल जिथे चान्स दिसला तिथे मूवीचं ग्रँड प्रमोशन केलं आहे. आणि या प्रमोशन सोबतच त्यांनी मूवीमध्ये असे काही पॉईंट ऍड केले आहेत आणि ते पॉईंट या वेड मूवीला एक पॉप कल्चर मूवी बनवतात. आणि पॉप कल्चर इम्पॅक्ट जर मूवीवर पडला तर ती मूवी कशी पण असो ती मूवी नक्की हिट होणार. आणि म्हणूनच वेड मूवी ब्लॉकबस्टर झाली आहे. तर या वेड मूवीने जे काही केलं ते आपल्या मराठी फिल्म इंडस्ट्रीमधल्या प्रत्येक मूवीने केलं पाहिजे. आपल्या मराठी फिल्म इंडस्ट्रीमध्ये खूप चांगल्या मूवीज येतात आणि काही गोष्टींना सिरियस न घेतल्यामुळे ते मूवीज लवकरच निघून जातात. म्हणून त्यांनी या वेड मूवीपासून काहीतरी शिकून घ्यावे. आणि जर तुम्हाला पॉप कल्चरचा अर्थ माहित नसेल तर तुम्ही या व्हिडिओच्या कमेंट्स मध्ये विचारू शकता. तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.